अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। राज्यातील 108 शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थांच्या नावात बदल करून सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणाऱ्या व्यक्ती तसेच समाज सुधारकांची नावे देण्याच्या प्रस्तावास मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली आहे। त्यात आता देवगड आणि वैभववाडीचाही समावेश आहे। देवगडात असलेल्या ITIला स्वर्गीय अप्पासाहेब गोगटे यांचं नाव देण्यात आलंय, तर वैभववाडीतील केंद्राला शहीद विलास साळसकर यांचं नाव देण्यात आलंय। याबाबतची माहिती आमदार नितेश राणेंनी रस्ता भूमिपूजन सोहळ्यात दिली। आलेला आहे त्याची मुद्दामून माहिती आपल्याला सगळ्यांच्या समोर द्यायची आहे, जेणेकरून पत्रकार मित्रांच्या माध्यमातून सगळीकडे जाईल। कालच रात्री आमचे कौशल्य विकास मंत्री सन्मान्य लोढा साहेबांच्या खात्याच्या माध्यमातून आपल्या देवगड तालुका जामसंडेमध्ये जे ITI आहे त्याला स्वर्गीय अप्पासाहेब गोगटे यांचं नाव कौशल्य विकास केंद्र असं नाव दिलं गेलं। त्याचबरोबर वैभववाडीचं जे कौशल्य विकास केंद्र आहे त्याला स्वर्गीय विलास साळसकर विजय साळसकर हे कौशल्य विकास केंद्र अशा पद्धतीचं नाव दिलं गेलेलं आहे। त्याचा GR प्राप्त झालेला आहे। धन्यवाद। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।